नमस्कार, स्वागत आहे तुमचं निकिता रंगोली आर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर. नेहमीप्रमाणेच तुमच्यासोबत आज देखील एक नवीन व्हिडिओ आणि नवीन रांगोळीचं डिझाईन शेअर करत आहे. आपल्या अंगणाची शोभा वाढवणारी कला म्हणजे रांगोळी. आणि जोपर्यंत आपण आपल्या अंगणात रांगोळी काढत नाही तोपर्यंत आपल्या अंगणाला देखील शोभा येत नाही आणि आपली सकाळ छान झाली असं आपल्याला वाटतच नाही. तर तशाच नेहमीप्रमाणे तुमच्यासोबत आज ज्या दोन रांगोळीचं डिझाईन घेऊन आलेली आहे, ज्या बॉर्डर रांगोळी आहेत त्याला आपण किनार रांगोळी किंवा कडा रांगोळी म्हणू शकतो. त्या अतिशय सोप्या आहेत आणि दिसायला खूप ॲट्रॅक्टिव्ह आहेत, ज्या आपण पटकन काढू शकतो. अगदी 1 ते 2 मिनिटातच ती रांगोळी पूर्ण करू शकतो. आणि आजच्या या दोन डिझाईन तर खूप लवकर होणाऱ्या आहेत, कारण आजच्या दोन डिझाईन्समध्ये मी फक्त पांढऱ्याच रांगोळीचा वापर केलेला आहे. अगदी किंचित थोडासा असा रंगीत कलर वापरला आहे, पण पूर्ण डिझाईन ह्या पांढऱ्या रांगोळीतच काढलेल्या आहेत. कारण सकाळी घाई असते, कलर वगैरे एवढं जमत नाही किंवा कलर भरणं पण शक्य होत नाही. अशा वेळी आपण पटकन पांढऱ्या रांगोळीनेच अंगणात रांगोळी काढतो. ते पांढऱ्या रांगोळीने का असेना, पण जोपर्यंत आपण अंगणात रांगोळी काढत नाही तोपर्यंत आपलं मन असं प्रसन्न वाटतच नाही. तर चला, आजच्या दोन डिझाईन नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला जमली का ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.